मंद आचेवर मी नॉनस्टिकी पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी 2 कप डेसिकेटेड कोकोनट टाकत आहे। हे डेसिकेटेड कोकोनट जाड किसलेलं आहे। बारीक पण मार्केटमध्ये मिळतं, पण बारीकपेक्षा जाड वापरलं तर त्याची चिक्की फार छान बनते। आता याला कमी गॅसवर आपल्याला ड्राय रोस्ट करायचं आहे। वाटीनी तुम्ही याचं प्रमाण घेऊ शकता। वाटीनी जर घेतलं तर 2 वाट्या तुम्ही हे डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे। हलकेसे 3 ते 4 मिनिटं यातील कच्चेपणा आणि मॉइश्चरायझर जाऊपर्यंत आपल्याला याला ड्राय रोस्ट करायचं आहे, जेणेकरून याची चिक्की जी आहे ती क्रिस्पी बनते। तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करा। या पद्धतीने चिक्की बनवली तर खूप खुसखुशीत लागते आणि खायला एकदम टेस्टी लागते। तर तुम्ही ही टिप्स लक्षात ठेवा। 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि याचा कलरही बदललेला नाही, पण हे एकदम कुरकुरीत झालेले आहेत। आता आपण याला काढून घेऊया। आता हे डेसिकेटेड कोकोनट थंड करून घ्यायचं आहे। तोपर्यंत आपण एक पोळपाट आणि लाटण्याला तूप लावून आपल्याला ग्रीस करून ठेवायचं आहे। नंतरली जी प्रोसेस आहे ती फटाफट करायची आहे, त्यानंतर आपल्याला वेळ भेटणार नाही। त्यासाठी आधीच आपल्याला पोळपाट आणि लाटण्याला चांगलं तूप लावून घ्यायचं आहे। जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताटालाही तूप लावून घेऊ शकता, नाहीतर मग बटर पेपरला तूप लावून त्यावरही तुम्ही मिश्रण टाकून आणि चिक्की बनवू शकता, जेणेकरून ती चिकटणार नाही। आता मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे। त्यामध्ये मी जितके आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं 2 कप, तेवढंच 2 कप मी इथे गूळ घेतलेला आहे आणि त्यात 2 चमचे मी पाणी टाकलेलं आहे। यात जास्त पाणी टाकण्याची गरज नाही। चांगला गूळ वितळूपर्यंत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून तळाला गूळ लागणार नाही। त्यामुळे याला सतत हलवायचं आहे। टिप्स नंबर 1 अशी आहे की जेव्हा पण तुम्ही चिक्की करणार तेव्हा गूळ हा किसूनच घ्यायचा आहे, जेणेकरून हा पटकन वितळतो आणि चिक्की पटकन तयार होते। फ्रेंड्स, तुम्ही माझी तिळगुळाची चिक्कीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन आणि आय बटनमध्ये दिले आहे, तेथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता। 1 ते 2 मिनिट झाले आहे। तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळला आहे। याला चांगलं मिक्स करत राहायचं आहे। 1 टेबलस्पून इलायची पावडर मी इथे घातली आहे आणि आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। इलायचीचा फ्लेवर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इलायची पावडर स्किप करू शकता। चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। गूळ कढाईत टाकल्यापासून आतापर्यंत 3 मिनिटं झालेली आहे। 3 मिनिटांमध्ये गूळ उतळलेला आहे आणि त्याला छोटे छोटे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे। आता हा पाक आपला तयार होतो आहे। त्याला सतत हलवत राहायचं आहे। चिक्कीसाठी परफेक्ट पाक झाला की नाही हे कसं ओळखायचं, यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचं आहे, त्यात 1 थेंब पाक टाकून बघायचं आहे आणि त्याची गोळी बनती आहे। तुम्ही बघू शकता याची गोळी बनती आहे, म्हणजे हा पाक आता व्हायला सुरुवात झालेली आहे। ही पहिली स्टेज आहे। 1 तारी पाक झालेला आहे। आता पाक व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे याच्यावर सतत लक्ष ठेवायचं आहे। 1.5 मिनिटानंतर पाकाचा कलर बदलला आहे आणि गूळ फेसळला आहे। आता आपण पुन्हा चेक करूया। 1 थेंब गुळाचा पाक पाण्यात टाकून बघूया। तुम्ही बघू शकता त्याची गोळी झालेली आहे, परंतु ती तुटत नाहीये। याचा अर्थ पाक आपला आणखीन झालेला नाहीये। याला आणखीन 1 ते 1.5 मिनिट याला शिजू द्यायचं आहे। ही सेकंड स्टेज कंप्लीट झालेली आहे। आता थर्ड स्टेज मध्ये आपल्याला आणखीन 1.5 मिनिट याला शिजून घ्यायचं आहे। 1.5 मिनिटानंतर पुन्हा आपण चेक करूया। वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला 1 थेंब पाक टाकून बघायचा आहे। आता त्याची गोळी पण बनती आहे आणि पाक तुटतो आहे, म्हणजे आपला पाक इथे झालेला आहे। याचा पाक झाला की त्याचा आवाज येतो आणि तो दगडासारखा कडक वाजायला लागतो आणि त्याचे तुकडेही होतात, म्हणजे आपला पाक कंप्लीट तयार झालेला आहे। आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे। यानंतरची प्रोसेस फटाफट करायची आहे। याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे। आता आपण याला पोळपाटावर काढून घ्यायचं आहे।
याला गरम गरम असतानाहीच पटकन लाटायचं आहे। आता लाटण्याने आपण याला लाटून घ्यायचं आहे। जाडी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ठेवू शकता, जाडसरच थोडंसं ठेवायचं आहे। लाटण्याला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाही, अगदी परफेक्ट आपलं चिक्कीचं मिश्रण तयार झालेलं आहे। मिश्रण गरम असताना चाकूने याला कट करून घ्यायचं आहे। हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याला कट करू शकता। मी इथे चौकोनी शेपमध्ये याला कट केलेला आहे। अशा प्रकारे सर्व कट लावून घ्यायचे आहे। त्यानंतर ही चिक्की 1 तासासाठी तशीच ठेवायची आहे। 1 तासानंतर आपण याला कट करूया। चाकूने तुम्ही अलगद याला काढून घ्यायचं आहे। चिक्की एकदम परफेक्ट बनली होती, त्यामुळे ही पोळपटाला बिलकुल चिकटलेली नाहीये आणि अलगदपणे याचे काप होत आहे। तुम्ही बघू शकता एकदम रेडीमेड मार्केटला जशी चिक्की मिळते त्याप्रमाणे ही कट झालेली आहे। अशा प्रकारे तुम्ही ही चिक्की एअरटाईट कंटेनर मध्ये भरून हवं तेव्हा उपवासालाही खाऊ शकता किंवा तसंही खाऊ शकता। एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशीच ही राहते। फ्रेंड्स, तुम्हाला लोणावळा चिक्कीची ही खास रेसिपी आवडली असेल तर नक्की ह्या रेसिपीला ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगा ही कशी झाली आहे। रंग, स्वाद आणि त्याचा खुसखुशीतपणा आणि क्रिस्पीनेस तुम्हाला दिसतच असेल। फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तुमचं एक लाईक आमच्यासाठी एक मोटिवेशन असतं। तर तुम्हाला या प्रकारच्या रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। कमी तेल सोक करणारा साबुदाणा वडा जर तुम्हाला बनवायचा असेल तर याची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन आणि आय बटन मध्ये दिली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता। भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय बाय।